नमस्कार, वेलकम टू प्रीति स्पेशल। आज आपण करणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल मधली दाल पालक। तर चला बघूया रेस्टॉरंट स्टाईल मधली दाल पालक। सुपर डिलिशियस, सुपर क्विक आणि सिंपल अशी आपली दाल पालक रेडी आहे। आहे ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल मधली ही दाल पालक। सुपर इजी आणि सुपर क्विक होते, झटकीपट आणि चमचमीत, चटपटीत आणि झटपट। हे बघा, हे आहे त्याला लागणारे साहित्य। आता बघूया डिटेलमध्ये। चला, इथं मी दोन कांदे घेतलेले बारीक चिरून, इथं एक टमाटो बारीक चिरून घेतलेला आहे, 4 ते 5 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, इथं 2 इंच आलं ठेचून घेतलेलं आहे सोलून, इथं 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहेत। आता बघूया पालक। इथं मी पालक 2 वाटे घेतलेले आहेत, म्हणजे 1/2 जोडी। स्वच्छ धुवून पाणी निथळून त्याला बारीक चिरून घ्यायचे। तुम्हाला हवा तर तुम्ही गरम पाण्यामध्ये ब्लांच करू शकता। आता बघूया सुके मसाले काय काय लागणार आहेत ते। हे बघा, इथं घेतलेलं आहे 1/4 चमचा हळद, मीठ चवीनुसार 1/2 चमचा कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट। इथं मी घेतली तुरीची डाळ 1/2 वाटी, 2 वाटी पालकसाठी तुरीची डाळ 1/2 वाटी घेतलेली आहे। तुम्ही ह्याच्याऐवजी मुगाची डाळ किंवा मग मसूरची डाळ ही रिप्लेस करू शकता तुमच्या आवडीनुसार। आता ही डाळ आहे ती मी स्वच्छ धुवून 1.5 ग्लास पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेली आहे, 4 शिट्ट्या काढून कुकरला। कुकरमध्ये डाळ थंडी झाली, आता तिला मी घुटून एका पातळात काढलेले आहे। आता बघूया पुढची कृती। हे बघा, गॅसवरती पॅन गरम झाला की आपण टाकणार आहोत तेल। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, एकदम फुल किंवा एकदम स्लो ठेवू नका। तेल गरम करायला आपण टाकले 2 चमचे तेल, म्हणजे गरम पॅनमध्ये आपण टाकले 2 चमचे तेल। तेल गरम झालं की आपण आपली तडका देऊया। आता ह्याच्यामध्ये मोहरी अजिबात पडत नाही, ह्याच्यामध्ये नुसतं जिरा आणि लसणाचा तडक्याचा फ्लेवर पाहिजे असतो। तर चला हे बघा, तेल गरम झालं की लगेच आपण टाकले जिरे। जिरे तसे फुलले, लगेच आपण टाकलं आहे लसूण। हे बघा, जिरे थोडे हलवले की आपण टाकलं लसूण। लसणाच्या सोबतच आपण टाकले अद्रक आणि ग्रीन चिली, म्हणजे आपली हिरव्या मिरच्या। जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही ह्याचं सेपरेट वाटणही बनवू शकता, अदरक लसूण मिरचीचं, किंवा मग आपली मालवणी मसाल्याचा क्यूब आहे ना, तोही टाकू शकता। त्याची लिंक मी देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा। हे बघा, हे चांगलं सोते झालं, म्हणजे चांगला लसूण चांगला परतला की आपण टाकणार आहोत कांदा। आता आपण कांदाही चांगला परतून घेऊया, हलका ब्राऊन कलर आला की आपण टाकणार आहोत टमॅटो। ह्याचं एक दुसरं वर्जन मी दाखवलं आहे त्याची, म्हणजे साई भाजी, सिंधी साई भाजी। तर तीही नक्की जाऊन बघा, महाराष्ट्रन स्टाईलमध्ये सिंधी साई भाजी मी शॉर्ट्समध्येही दाखवलं आहे आणि व्हिडिओही दाखवलेला आहे, तर जाऊन नक्की चेक करा। आणि त्याला जसा चांगला प्रतिसाद दिला, ह्यालाही चांगला प्रतिसाद द्या। तुम्ही जितकं शेअर करणार तितके माझे सबस्क्रायबर वाढतील, आणि जितके आपले सबस्क्रायबर वाढतील तितके आपले चॅनलची ग्रोथही होईल। तर नक्की चॅनलला प्रतिसाद द्या, तुमच्या प्रेमा आणि प्रतिसादाची खरंच गरज आहे। तर चला बघूया, मी साईभाजीचीही लिंक देत आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की तेही चेक करा। महाराष्ट्र स्टाईलमध्ये सिंधी साईभाजी। तर चला बघा, कांदा चांगला ब्राऊन होत आला की आपण टाकणार होत आता टमॅटो। चांगल्यापैकी परतून घ्यायचा, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे, एकदम स्लो किंवा एकदम फुल करायची नाही, मीडियम ठेवायची। आता टाकले आपण टमॅटो। तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपरनेही कापू शकता, नो नेट की सुरीनेच कापायला हवं। मी बऱ्याच वेळा चॉपरही यूज करते। हे बघा, चांगलं सोते झालं, म्हणजे टमाट्याने चांगला टमाटा शिजला गाळ झाला की आपण टाकणार आहोत आपले सुके मसाले। जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान येतो आणि जिऱ्याचं। हे बघा, आता मी टाकले सगळे सुके मसाले। काय बऱ्याच वेळा काय होतं, आपण एक एक टाकतो ना, तर एक टाकताना दुसरा मसाला करपतो, त्यामुळे मी सोबतच टाकते। हे बघा, हे चांगले सगळे मसाले सोते झाले की लगेच टाकले आपण आपली बारीक कापलेली पालक। पूर्ण टाकायची आणि त्याला चांगली मिक्स करून घ्यायची, थोडं म्हणजे परतून घ्यायची, जसं आपण मेथीची भाजी परततो ना, सेम तसेच।
थोड़ी साइज ह्याची कमी झाली की आपण टाकणार आहोत डाळ। ह्या दाल पालकला बनायला खूप कमी वेळ लागतात, म्हणजे दाळ शिजून ठेवली ना तर हार्डली 15 मिनिटं लागतील तुम्हाला पूर्ण प्रोसिजरला। एका बाजूला दाळ शिजायला टाकायची आणि बाकीची क्रिया करेपर्यंत, म्हणजे टमॅटो, ऑनियन किंवा मग पालक वगैरे धुवून कापेपर्यंत दाळ शिजते एका बाजूला, झटकीपट आपली 15 मिनिटात दाल पालक रेडी होते। हे बघा आता टाकली दाळ, जसं मी तुम्हाला सांगितलं पालक थोडी कमी झाली की आपण लगेच टाकली आपली दाळ। हे बघा ह्याला मस्तपैकी कडकडून 1-2 उकळ्या येऊ द्यायच्या, उकळी आली चांगली मस्त 1-2 की आपली दाल पालक रेडी आहे। कुठे लेंथी प्रोसिजर आहे, एकदम चटकी पटत झाली आपली दाल पालक आहे ना। हां ह्याला तुम्ही स्वरतून तूप किंवा मग बटरही वापरू शकता सर्व करताना, आता नका टाकू, सर्व करताना तुम्ही तुपाची धार किंवा बटरची क्यूब देऊ शकता, जसं आपण पावभाजीमध्ये किंवा खिचडीवरती घेतो सेम तसंच। आवडली असेल माझी दाल पालक सुपर इझी आणि सुपर क्विक, तर काय करायचं आहे तुम्हाला माहीतच आहे, चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा की तुम्हीही बनवल्यावरती तुम्हाला टेस्ट आवडली का नाही आणि कशी झाली ती आणि झाली की नाही 15 मिनिटात बोलता बोलता आपली पटकन होते आपली दाल पालक, ती पण रेस्टॉरंट स्टाईलची। तर पटकन जा बरं, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं आहे त्यांनी नोटिफिकेशन बेल अगर दाबली नसेल तर नक्की जाऊन दाबा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ येणारे सर्वात प्रथम तुमच्याकडे येतील, म्हणजेच डायरेक्ट आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू व्हिडिओच्या मार्फतने। हे बघा मी प्लेटिंग करेपर्यंत थोडं झाकण ठेवत आहे, म्हणजे याला मस्तपैकी खळखळ उकळी येईल, 1-2 उकळ्या काढायच्या जसं मी तुम्हाला सांगितलं, 1-2 उकळ्या आल्या की लगेच आपण सर्व्ह करूया। हे बघा आता तुम्ही बघू शकता आली ना मस्तपैकी खतखत उकळी। चला आता आपण प्लेटिंग करूया। ही दाल पालक रेडी आहे तुमच्या सर्वांसाठी, आवडली ना। चला ही दाल पालक तुम्ही कोणत्याही कॉम्बिनेशनसोबत खाऊ शकता, राईस, भाकरी, फुलका, चपाती कशासोबतही। तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका अँड थँक्यू फॉर वॉचिंग।